नमस्कार. आज आम्ही ह्या व्हिडिओत माडे फोडी करच पळोवया. हाका आळू माडी, आळवा माडी भी म्हणतात. हे आळूची झाडाची मूळ आणि त्याच आळवान आम्ही पत्रवडे करतात. सगळ्यात पहिली माडी कटकन घेवका. माडी शिंची वेळार हात एकदम सुकूरका. हाताक अजिबात उदकाचे अंश उरच्या ना. जर आबी वलसण उरल्यार माडी शिंदून जाल्यानंतर हात कुचकुच्च्या लागतात. तशमण माडी धुईनशीच शिंदून घेवका. माडेची भायली साल काढ ताजे गोल गोल तुकडी कापून घेवका. जरा दाटच तुकडी कापून घेवका. खूप पातळ उरच्या ना. ताजनंतर माडी धुवून घेवया. माडी फोडीक हात लायनीशी चिमट्यानेच ती धुवून घेवकात. धुईल माडी फोडी एक कुकर आयदनात काण घेवका. त्यानंतर कुकरात थोडेशी उदक घालका. तातूंत रिंग दवन हे आयदन दवरका आणि माडे फोडी 3 सिटी काण शिजवून घेवका. ही शिजनशील माडे फोडी आणि ही शिजिल माडी फोडी. शिजिल नंतर जराशी त्याची कलर डार्क जाता. आता मी शिजिल माडेची फोडी करया. माडे फोडी करचे आमक जाय 1 चमचो मिरसांगे पिठो, अर्ध चमचो हळदी पिठो, 1 टेबलस्पून तेल आणि रुचीक मीठ. आणि फोडी भाजच्याक रवो. 1 वाटेत हळदी पिठो, मिरसांगे पिठो, मीठ आणि थोडे उदक घाल दाट पेस्ट करून घेवका. हो पेस्ट थोडं कन शिजेल माडेचेर घान घेवका आणि सगळी फोडी एक पेस्ट समा लागचेशी मिक्स करून घेवका. तिखसाण जास्त जाय जाल्यार जास्त मिरसांगे पिठे घान घेतले जाता. पेस्ट समा लावून जाल की फोडेक रवो लावून घेवका. माडी जास्त कन होड उरतात. एक पेटी कट केल्यानंतर ती तशी दवरच्या जायना, बेगी वाईट जातात. तशमण माडे फोडी कन ते कुकरात शिजवून दवरल्यार फ्रिजा भितर कितले दिवस दवरच्या जाता आणि आमक जाय आशिल्ली तेन्ना ताजी फोडी करच्या जाता. तवो बरो हुन कन घेवका आणि ताजेर रवो लायिल फोडी एक कन दवन घेवका. वयल्यान जाय तितले तेल घान घेवका. गॅसा फ्लेम लो ना जाल्यार मिडियमच दवरका. माडी शिजिल उरता. तशमण रव्या कलर चेंज जात पर्यंत ही माडी शिजयल्या पुरो. आमगे झटपट माडी फोडी रेडी आसात. तुम्ही भी ही रेसिपी घरात ट्राय करा. कशी लागली म्हणून कमेंट करून कळया. आमगेल व्हिडिओ आवडल्यार लाईक शेअर करा आणि आमगेल चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.